बनवू बीट्सनेस हार्ट बीट्सनेस व्हिडिओ बनवू हार्ट बीट्सनेस व्हिडिओ बनवू हार्ट बीट्सनेस व्हिडिओ बनवू. सगळ्यांनी लाईक करा, सबस्क्राइब करा, शेअर करा आणि लाईक व्हिडिओ. तुझ्या विना मला जमना ग कशात मन हे रमना ग तुझ्या विना मला जमना ग कशात मन हे रमना ग असा तू अप्रूप किराणा ग बघून मन काय भराना ग. It's DJ Matt. या ग माझ्या सोन्या प्रणव बॅग तर घेऊन जा. अरे हो जातोय मस्तपैकी आज एडिटिंग करणार. अरे प्रणव, तुझ्या एडिटिंग चॅनलचे सबस्क्रायबर का वाढत नाही? तुला किती वेळा सांगू तुझे सबस्क्रायबर वाढत नाही. आता मी काय करू? प्रणय तू जर सबस्क्रायबर वाढले नाही तर तुला जेवायला भेटणार नाही. प्लीज भावा माझ्या चॅनलला सबस्क्राईब कर. अरे हो करतोय लगेच. मज़ा आया और मैं ये जो मज़ा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ. जय शिवरायांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्याच्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे प्रणव क्रिएशन. एका इंटरेस्टिंग व्हिडिओ सोबत आजचा काही जो व्हिडिओ आहे तो पद्धतशीरितीमध्ये एकदम विशाल टाईपमध्ये एकदम कडक फुल बीट्सनेस राडा स्टेट सेटिंग घेऊन आला म्हणून एकदम ट्रेंडिंग सॉन्ग सोबत. तर त्यासोबत तुम्ही व्हिडिओचं व्हिडिओ स्टार्टिंगला बघितलं असेल, तशा प्रकारे सॉन्ग पण ऐकलं असेल तर तुम्हाला व्हिडिओ आवडलाच असेल. 100% गॅरंटी आहे, कारण की मला व्हिडिओ आवडला आहे म्हणजे तुम्हाला 100% आवडणार आहे. त्यासोबत मी व्हिडिओ आवडला असेल तर एक व्हिडिओ लाईक करायचा आहे. व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. काय हो एकदम पद्धतशीरतेमध्ये एकदम विशाल व्हिडिओ करून टाकला आहे. नक्की सांगा कमेंटमध्ये करून कसा वाटला तुम्हाला, तो नक्की सांगा तुमच्या पद्धतशीरतेमध्ये. त्यामुळे काय विषय नाही. आणि त्यासोबत तुम्हाला आपल्या चॅनलची अशा प्रकारे मराठी भाषेमध्ये एडिटिंग टॉपिक घेतो. प्रत्येक व्हिडिओ बघायचं व शिकायचं असेल तो पण अगदी सोप्या पद्धतीमध्ये व सोप्या मराठी भाषेमध्ये व फ्री मटेरियल सोबत. तर काय करायचं, आपलं चॅनल आत्ताच एक सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब करून त्या शेजारी एक बेल आयकॉन घंटीला आहे ती ऑल ती सेट करायची आहे. म्हणजे तुम्हाला आपले जे काही दररोजचे डेलीचे व्हिडिओ असतात व ते फ्रीमध्ये आहे की पासवर्ड प्रोटेक्टेड आहे व डेलीचे जे काही चॅनलचे व्हिडिओ असतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला डेलीच्या डेली मिळाली जाईल. त्यामुळे नक्की चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटी ऑल ती सेट करा. आणि त्यासोबत तुम्हाला आजचे जे काही व्हिडिओचे मटेरियल आहे ते अगदी फ्रीमध्ये पाहिजे असेल, डाउनलोड करायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला वेबसाईट लिंक द्या. वेबसाईटवर जाऊन तुम्ही अगदी फ्रीमध्ये एका पेजवरती सर्व मटेरियल नो पासवर्डमध्ये डाउनलोड करू शकता. नो पासवर्ड म्हटलं काही तुम्ही व्हिडिओ सोडून जायचा नाही बरं का. व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायचा आहे, कारण की काय तुम्हाला व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप व नवीन काही पद्धतशीरीमध्ये कन्सेप्ट समजावले आहे. तुम्ही जर का मटेरियल डाउनलोड केलं, बिटमार्क घेतल्या, शेकीपेट घेतलं व तुम्हाला व्हिडिओज बनवता येणार नाही तर काय फायदा. तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे काय तुमचा जो काय व्हिडिओ आहे तो परफेक्टमध्ये एडिटिंग होणार आहे. तर काय करायचं आहे तुम्हाला, अजून तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल अजून जॉईन केलं असेल तर नक्की टेलिग्राम चॅनल जॉईन करा. कारण की आपण टेलिग्रामच्या एडिटिंग ऑफची जे काही व्हिडिओचे डेली मटेरियल असते ते डेली अगदी फ्रीमध्ये ते प्रोटअप करत असतो व अपलोड करत असतो. त्यामुळे काही विषय नाही, नक्की जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. तर भावनो, तुम्हाला एडिटिंग ऑफतीत काही प्रॉब्लेम्स अडचणी येत असेल तर बेस्ट पॉईंट करायचा आपल्या इंस्टाला फॉलो करायचा आहे. कारण की आपण इंस्टावरती एडिटिंग ऑफची जे काही पर्सनल मेसेज येत असतात त्याच्या पद्धतशीरतेमध्ये प्रॉब्लेम सॉल्व्ह करून त्यांना उत्तर देत असतो. त्यामुळे नक्की इंस्टाला फॉलो करा. आणि त्यासोबत तुम्हाला प्रॉब्लेम आल्यास तर मेसेज करा. आणि त्यासोबत तुम्हाला स्टोरला आपले अपडेट पण कळले जाईल. त्यामुळे नक्की इंस्टाला फॉलो करा. चला ना, आपण जरा न घालवता आजचा जो काही व्हिडिओ आहे त्याला सुरू करूया. एक और ब्रँड जकाची लिखो की. तर भावनो, आपले जे काही मोबाईल आहे त्याच्या स्क्रीनच्या मेंदूती आलेलो आहे. तर भावनो, आपल्याला हार्चेटिंगला अलाइट मोशन ॲप्लिकेशनची गरज पडणार आहे. तर तुमच्याकडे अलाइट मोशन ॲप्लिकेशन नसेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वेबसाईट लिंक दिली आहे किंवा टेलिग्राम चॅनल दिलं आहे. टेलिग्राम चॅनलमध्ये पिन केलेले जे अलाइट मोशन न्यू व्हर्जन आहे ते डाउनलोड करू शकता किंवा वेबसाईटवरून करू शकता. तर काही विषय नाही. आणि त्यासोबत तुम्हाला काय बिटमार्क आणि शेकीपेट जे काही प्रेसेड लिंक आहे ते तुम्हाला वेबसाईटवर मिळणार आहे. तिथून तुम्हाला ते अलाइट मोशन ॲपमध्ये इनपुट करून घ्यायचे. तर केल्यानंतर आणि व्हिडिओचे जे काही मटेरियल आहे पण ते पण मिळणार आहे. आणि त्यानंतर अलाइट मोशन ओपन केल्यानंतर डाटा ऑफ असल्या कारणास तर तुमच्यासमोर काही तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला मिळणार आहे. तर भावांनो, इथे प्रोजेक्टवरती गेल्यानंतर तुम्ही बघू शकता बिटमार्क प्रोजेक्ट बाय प्रणव क्रिएशन, शेक बेट बाय प्रेसेट प्रणव क्रिएशन. तर याच्यानंतर आपला जो काही बेटचा प्रोजेक्ट आहे तो आपण काय करूया, साडी सिम्पली ओपन करूया. तर ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर तुम्हाला काय अशा प्रकारे काही इंटरफेस बघायला मिळणार आहे.
तर जे सॉन्ग आहे डायलॉग आलेला आहे तर बीट आलेला आहे. तर याच्यानंतर काहीचे 2 एक्स्ट्रा लेअर येतील ते आपल्या नावाच्या ते डिलीट करायचे आणि एक व्हिडिओ लाईक करायचा आहे. आणि त्याच्यानंतर फर्स्ट नंबरचे बीट लिहून प्लस क्लिक करून व्हिडिओ द्यायचा आहे. मटेरियल फोल्डरमध्ये गेल्यानंतर इथे ॲरोवरती क्लिक करा आणि आपलं जे काही मटेरियल फोल्डर आहे बीट 32 तर काय यायचं आहे ते ओपन करायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला एक ऑलरेडी ग्लो इफेक्ट डायलॉग शेकी बेट ते सर्व ऑलरेडी करून दिलं आहे. त्याच्यामध्ये तुमचा जो काही 15 सेकंदाचा व्हिडिओ बनवायचा जो काही ताण आहे तो वाचलेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम विशाळ पद्धतीमध्ये जमणार नाही म्हणून इतका प्रयत्न करून बनवला आहे काय सांगू. व्हिडिओ पूर्ण बघा. तर काही विषय नाही. त्याच्यानंतर सेकंड व्हिडिओ देऊ तुमच्यासाठी काय पण बनवणं पण तुम्ही काय करायचं आपला व्हिडिओ रेग्युलर पूर्ण बघायचा आहे. तर नेक्स्ट व्हिडिओ पण याच्याहून राडा येऊन जाईल. तर हा खूपच राडा आहे त्यामुळे तो व्हिडिओ पूर्ण बघा. त्याच्यानंतर एक्स्ट्रा पार्ट कट करा 1 सेकंद आधी. त्याच्यानंतर सेकंड व्हिडिओ देऊन प्लस क्लिक करून मटेरियल फोल्डरमध्ये जावा. मटेरियल फोल्डरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला मी जेवढे काही इमेजेस दिले आहेत ते अशा प्रकारे तुम्हाला घ्यायचे ॲड करून कट टू कट करायचे आहे. तर बघू शकता तुम्ही मी ते तुम्हाला काही अशा प्रकारे 2-4 इमेज ते ॲड करून दाखवणार आहे. तर दाखवतच आहे त्यामुळे लाईव्ह प्रूफ त्यामुळे काही विषय नाही. नक्की लाईक करू शकता. अजून आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नावाचे बटन दाबू शकता म्हणजे काय दाबावंच लागणार आहे. त्याशिवाय जमणारच नाही म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा. बघू शकता अशा प्रकारे काही म्हणून अशा प्रकारे तुम्हाला मी ते काही इमेजेस सेट करून दाखवले आहेत. तशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे इमेजेस इथे प्रत्येक अशा प्रकारे इकडे काही सेट करत चालायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मोठा अशा तिसरा ऑप्शन जाऊन झूम करा परत इथे जाऊन कट करा. तर पुढचा घेऊया आपण. तर म्हणून अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं जेवढे बिट्स राहिले आहेत त्यानुसार इथे तुम्हाला इमेजेस सेट करायचं आहे. तर आपण ऑलरेडी ते एक प्रोजेक्ट रेडी करून इमेजेस सेट करून ठेवले आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला काय करतो डायरेक्ट प्रोजेक्टमध्ये घेऊन चालतो. तर म्हणून जो काही आपला इमेजेस आपण ऑलरेडी सेट केला आहे तो प्रोजेक्ट ओपन करूया. तर ओपन केल्यानंतर मी ते बघू शकता तुम्हाला मी सर्व काही लेअर होती ऑलरेडी व्हिडिओची ते आपण आधी सेट केली आहे त्यामुळे काही विषय नाही. आणि त्याच्यानंतर मी ते बघू शकतो आपण जे काही सर्व इमेजेस आहे ते पद्धतशीरमध्ये बीटमार्कनुसार सेट केलं आहे. तर अशा प्रकारे सेट करून घ्या. आणि त्याच्यानंतर इमेजच्या फर्स्ट बीटमार्कवर येऊन प्लस क्लिक करून मटेरियल फोल्डरमध्ये जावा. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक शॅडो लेअर मिळते. शॅडो ॲड करा. मोठा अशा तिसरं ऑप्शन झूम करा. त्याच्यानंतर व्हिडिओच्या लास्टला येऊन शॅडो लेअर खेचून घ्यायचे आहे. तर खेचल्यानंतर इमेजचा जो काही फर्स्ट नंबरचा बीट आहे त्याच्यावरती येऊन प्लस क्लिक करून मटेरियल फोल्डरमध्ये जायचं आहे. तर त्याच्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला एक इमोजला विशाळ तो ॲड करा. तर तो करायच्या आधी तुम्हाला काय करायचं अशा प्रकारे इथे सेट करायचं आहे. पण हे आपण नंतर काय नाही त्याच्यामध्ये शॅडो पण नंतर डिलीट करून घेऊया. त्याच्यानंतर काय आहे तुम्हाला इथे इमेजला इफेक्ट द्यायचे आहे. त्यासाठी काय करायचं आहे सिम्पली बॅक यायचं आहे आणि आपली जी काही शेकी पेजची जी काही प्रेसेट लिंक आहे त्याच्यामध्ये जायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला एक इमेज मिळेल त्याच्या इफेक्टचे ऑप्शन जाऊन कॉपी पेस्ट करा आणि परत बॅक येऊन इफेक्टच्या ऑप्शनमध्ये जावा. तर इफेक्टच्या ऑप्शनमध्ये गेल्यानंतर काय आपला जो काही फर्स्ट नंबरचा इमेज आहे बीट तर त्याच्यामध्ये यायचं आहे. तर तिथून इमेजच्या लेअरवरती क्लिक करून इफेक्ट जाऊन थोडं पेस्ट इफेक्ट्स करा. त्याच्यानंतर बरं सेकंड इमेजच्या लेअरवरती क्लिक करून इफेक्ट्स ऑफ थ्री पेस्ट करा. तर बघू शकता अशा प्रकारे मी तुम्हाला पेस्ट करून दाखवत आहे. तशा प्रकारे तुम्हाला घ्यायचं प्रत्येक इमेजवरती पेस्ट करायचं आहे. तर म्हणून इथे खूप सारे इमेज आहे मी ते ऑलरेडी इफेक्ट पेस्ट करून ठेवले आहे. त्याच्यामुळे तुम्हाला काय करतो डायरेक्ट प्रोजेक्टमध्ये घेऊन चालतो. तर तुम्ही ते एवढे जे काही इमेजेस आहेत त्यामुळे त्यांना इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर काही विषय नाही. तर आपण इथे बघू शकता आपण जेवढे काही सर्व जे काही इमेजेस होते त्यांना हा इफेक्ट इथे पेस्ट केला आहे. तर बघू शकता विशाळ स्टाईल आहे. त्याच्यानंतर कायचं इमेजच्या फर्स्ट नंबरच्या भेटली मटेरियल फोटोमध्ये जायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला एक शॅडो लेअर मिळते ती ॲड करा. मोठराच्या तिसरं ऑप्शन जाऊन झूम करा. त्याच्यानंतर व्हिडिओच्या लास्ट लावून शॅडो लेअर खेचून घ्या. तर खेचल्यानंतर कायचं इमेजच्या फर्स्ट नंबरच्या बीटमार्कवरती यायचं आहे. तर येऊन प्लस क्लिक करून मटेरियल फोटोमध्ये तुम्हाला एक इमोजी मिळेल तो ॲड करा. मोठराच्या तिसरं ऑप्शन जायचं आहे आणि अशा प्रकारे इमोजला काही लहान करून इकडे खाली सेट करून घ्यायचं आहे. तर सेट केल्यानंतर व्हिडिओची लास्ट लावून लेअर खेचून इथे ॲडजस्ट करून घ्यायचं आहे मिडला. तर केल्यानंतर अशा प्रकारे जो काय आपला बीट्सनेस व्हिडिओ रेडी आहे त्याच्यानंतर फर्स्ट नंबरच्या बीटले प्लस एक किलो क्लिक करून मटेरियल फोटोमध्ये तुम्हाला एक बॉर्डर मिळेल ती बॉर्डर ॲड करा आणि एक व्हिडिओच्या लास्टला लेअर खेचून घ्या. तर अशा प्रकारे म्हणून जो आजचा काही स्टेटस होता आपला तो बीट्सनेस रेडी झालेला आहे. त्याच्यानंतर व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी कोपऱ्यातला एरो क्लिक करा. एक्सपोर्ट बटनवरती क्लिक करा. तर व्हिडिओ एक्सपोर्ट करायला 2 मिनिट लागेल. तर वेट करा. व्हिडिओ आवडला तर आताच व्हिडिओ लाईक करा. कारण की चॅनलमध्ये पण असेल चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. कारण की तुम्हाला आपल्या चॅनल डेली व्हिडिओचे अशा प्रकारे कंटेंट्स बघायला व शिकायला मिळणार आहे. ती पण फ्री मटेरियल सोबत. त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पुढच्या नवीन काही इंटरेस्ट व्हिडिओ सोबत. तोपर्यंत जे जाऊ जे शिवराय.